शेड्यूल लॉन्ग हो इसराइल होते ठीक है। गुड मॉर्निंग क्लास, ओके ठीक आहे। चलो आज जरा थोडा सा उशीर झाला, नोटिफिकेशन लावायला राहिलं होतं। ओके गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। चलो गुड मॉर्निंग क्लास, स्वागत तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर कायझेन अड्डा। सॉरी काल ते थंबनेल टाकायचं राहिलं होतं, पुढचं शेड्यूल लावायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे आज थोडासा 1-2 मिनिटं उशीर झाला आणि तुम्हाला ते लाईव्ह सेक्शन सापडत नसेल त्याच्यामुळे। तर ठीक आहे, काय हरकत नाही, 1-2 मिनिटं मागं पुढे झालंय। काल आपण जे पाहिलेलं होतं मराठी भाषेच्या उत्पत्तीच्या संदर्भामध्ये आणि मराठी भाषेच्या नियमांच्या संदर्भामध्ये, तर त्याच्यावर आधारित हे सामान्य ज्ञानावरचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा। काल आपण जर ऐकलं असेल कालचं लेक्चर व्यवस्थित, तर याच्यापैकी जे जे आठवत असेल ते प्रश्न जे आहेत ते सोडवायचा प्रयत्न करायचा। कमाल लवकर, तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ। चलो चलो ठीक आहे, येतील टप्प्याटप्प्याने, येतील आता थोडे मागे पुढे होतील आज। साधे साधे प्रश्न आहेत, लवकर पटपट उत्तर द्यायचे त्याचे। गुड मॉर्निंग, पट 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 खालच्या प्रश्नांचे उत्तर द्यायचे लवकर। सारंग गुड मॉर्निंग। चलो ठीक आहे, 5वी सोडून जर कोणी लाईव्ह असतील तर त्यांनी एक्झिट व्हा, फक्त 5वीचा क्लास चालू आहे। ओके ठीक आहे, पुढच्या प्रश्नाचं उत्तर, एकाच प्रश्नाचं उत्तर झालंय। ठीक चलो, तर पहा कालचं जे आपलं लेक्चर होतं ते मराठीच्या बेसिक माहितीच्या संदर्भातलं लेक्चर होतं। हा आपल्या अभ्यासक्रमाचा भाग नाही, याच्यावर परीक्षेला प्रश्न येणार नाही, लक्षात घ्या। पण तरी सुद्धा एक बेसिक माहिती जी आहे मराठीच्या संदर्भातली, त्याच्यावर काल आपण जे लेक्चर घेतलं होतं त्यातलं तुमच्या लक्षात किती राहिलेलं आहे हे पाहण्यासाठी, चेक करण्यासाठी फक्त हे प्रश्न दिलेले आहेत। मराठीमध्ये एकूण स्वर किती आहेत? इतके दिवस आपण मराठीमध्ये 12 स्वर म्हणत होतो, आता 12 नाही, ॲ आणि ॲ हे जे दोन इंग्रजीतले स्वर आहेत ते 2 स्वर आपण मराठीमध्ये स्वीकारलेले आहेत, आणि त्यामुळं मराठीतल्या स्वरांची संख्या जी आहे ती 12 अधिक 2 = 14 अशी झालेली आहे।
म्हणजे आपण लहानपणी आम्ही आमच्या लहानपणी आम्ही 12 खडी म्हणायचो आता 14 खडी आहे ओके ठीक चला मराठीत सुधारित वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत काल आपण पाहिलं होतं सगळीच्या सगळी वर्णमाला आपण या ठिकाणी लिहिलेली होती मग या वर्णमालेमध्ये वर्ण किती आहेत तर लक्षात घ्या 14 स्वर आहेत दोन स्वरादी आहेत अम आणि आह आणि 34 व्यंजन आहेत किती येतं 34 व्यंजन म्हणजे एकूण मराठीत सुधारित वर्णमालेमध्ये 50 वर्ण आहेत किती येतं 50 वर्ण आहेत नेक्स्ट स्वतंत्र वर्ण कोणता मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मराठीमध्ये अळ हा जो वर्ण आहे हा वर्ण दुसऱ्या कोणत्याच वर्णासारखा नाही तो एकटाच स्वतंत्र आहे आलं लक्षात म्हणून अळ हा जो वर्ण आहे या वर्णाला आपण स्वतंत्र वर्ण असं म्हणतो ओके नेक्स्ट अनुनासिके किती आहे अनुनासिका कशाला म्हणायचं सांगितलं होतं तुम्हाला प्रत्येक गटामधलं शेवटचं अक्षर जे आहे क ख ग घ ङ च छ झ झ ञ ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म हे जे शेवटचे पाच आहेत पाचवं अक्षर या प्रत्येक गटातलं असे पाच अनुनासिक आहेत किती आहेत अनुनासिक पाच आहे ओके चलो पुढे महाप्राण कोणत्या वर्णाला म्हणतात ह या वर्णाचा ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस आतून उच्चार होत असतो लक्षात येत आहे त्यामुळं ह हा जो वर्ण आहे या वर्णाला महाप्राण असं आपण म्हणतो त्यानंतर काल तुम्हाला सांगितलं होतं मराठीमध्ये राजभाषा किती आहे सॉरी भारतात भारतामध्ये एकूण राजभाषा किती आहेत तशा भारतात भाषा भरपूर बोलल्या जातात पण त्यापैकी ठराविकच भाषांना राजभाषेचा दर्जा दिलेला आहे राजभाषा म्हणजे काय राज्याची भाषा ठराविक राज्याची जी भाषा असते त्या भाषेला राजभाषा असं म्हणतात तर ही राजभाषा किती आहेत भारतामध्ये एकूण 22 ओके ठीक चलो पुढं मराठीतील किती साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे काल मी तुम्हाला चार साहित्यिकांचे नाव सांगितलेले होते आलं लक्षात वि स खांडेकर त्यानंतर कुसुमाग्रज किंवा वि वा शिरवाडकर विंदा करंदीकर आणि चौथं नाव तुम्हाला सांगितलं होतं भालचंद्र नेमाडे या चार साहित्यिकांना मराठीतल्या आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे ओके हे मराठीचं आपलं सामान्य ज्ञान आहे याच्यावर तुम्हाला परीक्षेला प्रश्न येणार नाही ओके चल आता आज आपण मराठीच्या व्याकरणाच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहे इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्या समजावून घ्यायचा प्रयत्न करा बऱ्याच वेळा काय होतं की इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना फर्स्ट लँग्वेज जी असते ती इंग्रजी असते आणि त्यामुळे मराठीचं व्याकरण जे असतं त्या मराठीच्या व्याकरणावर थोडस आपल्याकडून काय झालेलं असतं दुर्लक्ष झालेलं असतं पण आता लक्षात घ्या भाषा शिकणं ही वेगळी गोष्ट आहे आणि व्याकरण शिकणं ही वेगळी गोष्ट आहे ज्यावेळेस लेकरू जन्माला येतं ना लहान लेकरू असतं आपल्या घरामध्ये एक दोन वर्षाचं ते पोरग असं कधी म्हणतं का माझी शर्ट माझा चप्पल असं कधी म्हणत नाही तो बरोबर माझी चप्पलच म्हणणार तो बरोबर माझा सदराच म्हणणार मग आपण काय त्याला मराठीचं व्याकरण शिकवलेलं आहे का नाही मराठीचं व्याकरण जे असतं ते आपल्या अंगवळणी पडत असतं कशातून परिसरातून जी आपण भाषा वारंवार ऐकत असतो त्याच्यावरून आपण भाषा बोलायला शिकत असतो आणि त्यातून व्याकरण आपल्या अंगवळणी पडत असतं आलं लक्षात परंतु जसजसं आपण मोठं होत जातो तसतसं व्याकरणाच्या गांभीर्यामध्ये घुसणं गरजेचं असतं व्याकरणाचे नियम समजावून घेणं गरजेचं असतं आणि म्हणून त्यासाठी परीक्षेला हा मराठी व्याकरणाचा जो भाग आहे हा सेपरेट दिलेला आहे ओके ठीक चला मग आज पहिला जो भाग आहे आता ऍक्च्युली पुस्तकाची अनुक्रमणिका आणि आपली अनुक्रमणिका ही मॅच होणार नाही
तुम्ही ते मॅच करायचा प्रयत्न करू नका, समजून घ्यायचा प्रयत्न करा फक्त. आपला भाग जो आहे आज आपण जो पाहणार आहे तो आहे शब्दांच्या जाती. ओके, आता शब्दांच्या जाती पाहताना शब्द कशाला म्हणायचं, मग शब्दच कशाला म्हणायचं तर समजून घ्या. शब्द म्हणजे अक्षरांचा अर्थपूर्ण समूह असतो. ओके, शब्द म्हणजे अक्षरांचा अर्थपूर्ण समूह असतो. ओके ठीक, ज्या शब्द अक्षरांच्या समूहातून काहीतरी अर्थ व्यक्त होत असतो त्याला आपण शब्द असं म्हणतो. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला याची व्याख्या कधीच कोणी विचारणार नाही, परीक्षेला याच्या व्याख्या विचारलेल्या नसतात, त्याच्यामुळे तुम्ही व्याख्यात घुसायचा प्रयत्न करू नका, तुम्ही फक्त समजावून घ्यायचा प्रयत्न करा. ओके ठीक, मग हे शब्द जे असतात या शब्दांचं डिव्हायडेशन वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये केलेलं आहे. मग अशा किती जाती आहेत, तर शब्दांच्या जाती आहेत 8. ओके, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्याला 8 जातींचा अभ्यास करायचा नाही, आपल्याला 4 जातींचा अभ्यास करायचा. ओके, शब्दांच्या जाती ज्या आहेत त्या आहेत 8. दोन मुख्य जाती आहेत, त्यांना आपण म्हणतो विकारी आणि अविकारी. ओके, त्यालाच आणखी एक नाव आहे, याला सव्यय, सव्यय. आणि याला इंग्रजी मीडियमचे पोर थोडस कॉम्प्लिकेटेड वाटत असलं तरी समजून घेण्याशिवाय ऑप्शन नाहीये, थोडस समजावून घ्यायचा प्रयत्न करा. मी समजावून सांगतो याच्यावर आपल्याला कशावर प्रश्न येणार, कोणत्या प्रकारचे येणार हे सुद्धा सगळं सांगणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचं. ओके, तर या दोन मुख्य जाती सव्यय आणि अव्यय. आता व्यय हा जो शब्द आहे ना, व्यय, व्यय याचा अर्थ होतो खर्च करणे. आलं लक्षात, व्यय म्हणजे काय, खर्च करणे. आता या ठिकाणी व्यय या शब्दाचा अर्थ जो आहे तो खर्च करणे असा नाही होत, तर व्यय या शब्दाचा अर्थ बदल होणे असा होतो. आलं लक्षात. किंवा विकारी, विकार या शब्दाचा अर्थ काय होतो, विकार म्हणजे आजार. आलं लक्षात, विकार म्हणजे काय, आजार. मग विकारी शब्द आणि अविकारी शब्द, मग याचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाही, आजारी शब्द आणि बिगर आजारी पडणारे शब्द. तर समजावून घ्या, ज्या शब्दांमध्ये बदल होऊ शकतो आणि तो बदल सुद्धा कशामुळे होत असतो, लिंगवचनानुसार होत असतो. हा भाग जो आहे पुढचा तो तुम्हाला 8वीला आहे, तो आता 5वीला नाही, 5वीला आपल्याला जेवढा राहिला तेवढाच आपण फक्त पाहणार आहे. तर ज्या शब्दांमध्ये लिंगवचन विभक्तीनुसार बदल होत असतो त्या शब्दांना विकारी शब्द किंवा सव्यय असं म्हणतात. आणि हे जे सव्यय आहेत किंवा विकारी शब्द आहेत याचे 4 प्रकार आहेत. आणि त्यातला पहिला प्रकार जो आहे तो आहे नाम, दुसरा प्रकार जो आहे तो आहे सर्वनाम, तिसरा जो प्रकार आहे तो आहे विशेषण, आणि चौथा प्रकार जो आहे त्याला म्हणतात क्रियापद. कदाचित हे नाव जे आहेत हे नाव आपण ऐकलेले असतील, याचे डिटेल्स याच्यावरचे प्रश्न आपण पाहणार आहे. अविकारी शब्द आपल्याला परीक्षेला भाग नाहीये, पण कोणते कोणते आहेत ते किमान शब्द कानावरून जाऊ द्या फक्त. अविकारी शब्द किंवा अव्यय जे आहेत त्यातलं पहिलं अव्यय आहे शब्द योगी अव्यय. दुसरं जे अव्यय आहे त्याला म्हणतात क्रिया विशेषण अव्यय. तिसरा अव्यय जे आहे ते आहे केवल प्रयोगी अव्यय. आणि चौथं अव्यय जे आहे ते आहे उभयान्वयी अव्यय. ओके ठीक,
शब्दयोगी अव्यय, क्रिया विशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, हे चार जे अव्ययाचे प्रकार आहेत किंवा अविकारी शब्दांचे या जाती आहेत, याचा आपल्याला या वर्षी अभ्यास करायचा नाही। आपल्याला अभ्यास फक्त एवढ्याच चार शब्दांच्या जाती ज्या आहेत यांचा अभ्यास करायचा आहे। आता लक्षात घ्या, ह्या चारांच्या आठ जाती आहेत, यांच्या परत उपजाती सुद्धा असतात, त्याला सुद्धा आपल्याला जास्त डोकं लावणार नाहीयेत आपण, तो भाग आपल्याला नाही, आपण मेन फक्त याच्यावरच फोकस करणार आहोत। पण फक्त समजावून घ्या, मी याला विकारी कसं म्हणायचं, याच्यात बदल कसा होतो हे फक्त तुम्हाला सांगतो। तर समजा एक वाक्य आहे, राम गावाला गेला, ओके, राम गावाला गेला। आता ज्या वेळेस या ठिकाणी लिंग वचन आणि विभक्ती आपण बदलायचा प्रयत्न करतो, लिंग म्हणजे आता या ठिकाणी राम आहे, याच्या ऐवजी जर तुम्ही सीता घेतली तर सीता गावाला गेली, बदल झाला ना, बदल झाला ना, राम गावाला गेला, सीता गावाला गेली। मग हा जो गावाला शब्द आहे ना, या गावाला शब्दात होतोय का बदल? गावाला शब्दात बदल नाही होत, तो तसाच राहतो। तर राम येऊ, सीता येऊ, बाबा येऊ, आजी येऊ, कुणी जरी आले तरी गावाला शब्द तसाच राहणार आहे, या शब्दात बदल होत नाही। म्हणून हे शब्द जे आहेत ते इकडे येतात या जातींमध्ये, आणि राम सीता हे शब्द जे आहेत ते या जातींमध्ये येणार आहेत, लक्षात येतं? ओके ठीक, चल अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असं म्हणतात। शब्दांच्या आठ जाती आहेत, ह्या चार जाती विकारी, ह्या चार जाती अविकारी। ओके क्लियर, चल तर पहिली जी जात आहे त्याच्यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने एक एक पाहणार। नाम, नाम कशाला म्हणायचं तर लक्षात घ्या, पुस्तक जर तुम्ही वाचलं वेगवेगळं तर पुस्तकामध्ये अनेक वेगवेगळ्या पुस्तकात तुम्हाला वेगवेगळ्या व्याख्या सापडतील, वस्तूच्या, व्यक्तीच्या, पदार्थाच्या नावाला नाम असं म्हणतात, बरोबर? अशा वेगवेगळ्या व्याख्या तुम्हाला सापडतील। मग वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत, वेगवेगळ्या वस्तूंना वेगवेगळी नावं ठेवलेली असतात, पदार्थांची वेगवेगळी नावं असतात, घटकांची वेगवेगळी नावं असतात, या सगळ्यांच्या नावाला नाम असं म्हणतात। थोडक्यात एक आपली सामान्य व्याख्या सांगू तुम्हाला, ती सामान्य व्याख्या अशी, जगातील कशाच्याही नावाला नाम असं म्हणायचं। काय सांगितलं कळलं? जगातल्या कशाच्याही नावाला नाम असं म्हणत। आता आपण व्यक्तींची नावं ठेवतो वेगवेगळ्या प्रकारे, बरोबर? जशी व्यक्तींची नावं असतात तशा वस्तूंची नावं असतात। आपण एक दोन चार उदाहरणं पाहायचा प्रयत्न करू। मुले, मुलांची नावं असतात, राम, श्याम, मोहन, किशोर, ओके, बरोबर ना? हे मुलांची नावं झाले। मुलींचे, मुलींचेही नावं असतात वेगवेगळ्या प्रकारची, राधा, राणी, मनीषा, साधना, ओके, हे जे नावं आहेत ही मुलांची नावं झाली, ही मुलींची नावं झाली। आता फक्त व्यक्तींनाच नावं असतात अशातला भाग नाही, मग नद्यांना नावं असतात, ओके, नद्यांना नावं असतात, गोदावरी, कृष्णा, कोयना, नर्मदा, हे नद्यांचे नाव। लक्षात घ्या, प्रत्येक वस्तूला आपण नाव ठेवायचा प्रयत्न करत असतो। प्राणी असतात, प्राण्यांना आपण नाव ठेवलेले, तर कुत्रा, मांजर, गाय,
वाघ, उंदीर, ठीक, हे कशाचे नाव झाले प्राण्यांचे. पक्षी असतील पक्ष्यांनाही आपण नाव ठेवलेले आहेत. कोणते कोणते पक्षी आहेत? कबूतर, चिमणी, कावळा, गरुड, मोर. ओके, लक्षात घ्या, मुलांचे नाव, मुलींचे नाव, नद्यांचे नाव, प्राण्यांचे नाव, पक्ष्यांचे नाव, सरोवर किंवा तलाव जे आहेत त्या तलावांचे नाव, त्यांनाही नाव ठेवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आहे का तुमच्या ओळखीचे तलावांचे नाव काही? रंकाळा तलाव कुठे आहे हा सांगायचा? रंकाळा. अजून अजून कोणते तलाव आहेत? उलर, नाथ सागर. ठीक, अजून मानस सरोवर. ओके, ठीक, अशा पद्धतीने तलावांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची नावं ठेवलेली असतात. प्रत्येक घटकाला आपण नाव द्यायचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात घ्या, पर्वतांना नाव आहे हिमालय, विंध्य. ओके, पर्वतांची नावं आहे, नद्यांची नावं असतात, पर्वतांची नावं असतात, झाडांची नावं आहेत, पक्ष्यांची नावं आहेत, प्राण्यांची नावं आहेत, फळांची नावं आहेत, भाज्यांची नावं आहेत. आलं लक्षात? पानांची, फुलांची, सगळ्या गोष्टींना आपण वेगवेगळ्या प्रकारची नावं ठेवलेली आहेत. हे सगळे जे नावं आहेत यांना नाम असं म्हणतात. आता थोडासा गोंधळ होण्याची शक्यता फक्त कुठं असते ते समजावून घ्या. मनातल्या ज्या काही भावभावना असतात आपल्या, मग कोणत्या कोणत्या भावना? आनंद, दुःख, भीती, ओके, प्रेम. ह्या ज्या मनातल्या भावना असतात या मनातल्या भावनांना सुद्धा नाम असं म्हणतात. मग तो नावाचा वेगळा प्रकार आहे भाववाचक नाव, पण तो आपल्याला असं डिवायडेशन नाही आहे याच्यामध्ये. फक्त एवढं लक्षात ठेवा, मनातल्या वेगवेगळ्या भावना ज्या असतात त्यांना सुद्धा नाव आहे. लक्षात येतं नाम कशाला म्हणायचं ते? नामाची कन्सेप्ट समजते. पुन्हा एकदा सांगतो, जगातल्या कशाच्याही नावाला नाम असं म्हणायचं. फक्त ते कशाचं ना कशाचं तरी नाव असलं पाहिजे. हात, आता हात कोणते अवयवाला आपण हात म्हणू का? याला म्हणू का भारी हात आहे? नाही ना, हात यालाच म्हणणार आपण. समजावून घ्या, या अवयवाचं नाव आहे ते हात. बोट, नख, लक्षात येत आहे? प्रत्येक गोष्ट, कागद, खडू, फळा, त्या त्या वस्तूंची ठेवलेली ती नावं आहेत, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? नाम असं म्हणतो. क्लिअर? काय अडचण? चल, आता मग याच्यावर परीक्षेला प्रश्न कसा येतो तर समजावून. एक वाक्य नीट वाचायचं. आता तुमच्या लक्षात आलंय नाम ही कन्सेप्ट लक्षात आलेली. राणी राजाच्या, सॉरी, राणी राजवाड्यात येऊन राजाच्या शेजारी सिंहासनावर
डोक्यात मुकुट घालून बसली, डोक्यात मुकुट घालून बसली। आता तुम्हाला प्रश्न माझा असा आहे, या वाक्यामध्ये किती नाम आहेत? अतिशय शांतपणे वाचायचं, या पूर्ण वाक्यात एकूण किती नाम आहेत ते मला सांगायचं लवकर। चला चलो, आज बऱ्याच जणांना लेक्चर सापडलं नाही काय काय माहिती बाबा। ठीक आहे चला, चलो या फळ्यावर लिहिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नाम आहेत? सहा पांच, सहा पांच, ओके। ओके ठीक आहे, आता समोर बघा, कशाचंही नाव असू द्या त्याला आपण नाम म्हणणार आहे। ओके ठीक, राणी हे नाम आहे, राजवाडा हे सुद्धा नाम आहे, राजा हे सुद्धा नाम आहे। ओके, सिंहासन हे सुद्धा नाम आहे, डोकं हे सुद्धा नाम आहे। आलं लक्षात? डोकं हे ते अवयवाचं नाव आहे ना। मुकुट हे सुद्धा नाम आहे। म्हणजे या वाक्यामध्ये एकूण किती नाम आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा। ओके ठीक, लक्षात येतंय नाम कशाला म्हणायचे ते समजतंय? मग अशा प्रकारे परीक्षेला नेमका याच्यावर प्रश्न काय आलेला असतो, एक वाक्य दिलेलं असतं, या वाक्यात एकूण किती नाम आहेत ते विचारलेलं असतं, किंवा एखादं वाक्य दिलेलं असेल आणि या वाक्यातलं नाम कोणतं आहे ते विचारलेलं असेल, किंवा चार शब्द दिलेले असतील, या चार शब्दापैकी नाम कोणतं आहे ते विचारलेलं असेल। ओके, किंवा एखादं वाक्य दिलेलं असेल त्या वाक्याशी सुसंगत असं नाम आपल्याला ओळखायला सांगितलेलं असेल, कशा प्रकारचे प्रश्न असतात ते आपण आता मामीने मामाला मोठ्या काठीने मारले। ओके, प्रत्येक वाक्यात किती नाम आहे ते सांगायचे। मामीने मामाला मोठ्या काठीने मारले। पुढे, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे। पुढे, सूर्य हा तारा आहे। छायाने सुंदर चित्र काढले, छायाने सुंदर चित्र काढले। पाचवं वाक्य, गणपतीला मोदक व दुर्वा आवडतात। ओके, या प्रत्येक वाक्यामध्ये किती किती नाम आहेत ते सांगायचे लवकर पटकन, व्यवस्थित वाचा, शांतपणे सांगा। सोपे प्रश्न येत, हे सगळे फुकटचे मार्क असतात। ओके ठीक, तीन दोन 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 तीन, बर ठीक। ओके,
प्रीती अजून दुसरं चाललंय का? चलो पुढचे प्रश्न. ठीक आहे चला ओके. पहिल्या वाक्याचा विचार करा. नाम कोण कोणते आहेत? मामी हे नाम आहे, मामा हे एक नाम आहे, काठी हे एक नाम आहे. ओके, मामी, मामा आणि काठी अशी या वाक्यामध्ये किती नाम आहेत? तीन नाम आहेत. ओके, पुढं भारत माझा देश आहे. भारत आपल्या देशाचं नाव आहे म्हणून देशाचं नाव आहे, नाम देश हे सुद्धा नाम आहे. आता या नामांचे वेगवेगळे प्रकार आहेत, लक्षात घ्या, समजावून घ्या. प्राणी हे सुद्धा नाव आहे आणि माकड हे सुद्धा नाव आहे. लक्षात येतंय, प्राणी सुद्धा नाम आहे आणि माकड सुद्धा नाम आहे. आता प्राण्यांमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी येऊ शकतात. हत्ती येईल, माकड येईल, गाढव येईल, उंट येईल, घोडा येईल, असे कितीतरी प्राणी येऊ शकतात. परंतु प्राण्यांचे उपप्रकार आहेत ते, लक्षात घ्या. प्राणी हे सुद्धा नाम येणार आहे आणि हे बाकीचे प्राण्यांचे नाव आहेत हे सुद्धा नामच आहे. तसं या ठिकाणी देश हे सुद्धा नाम आहे आणि भारत हे सुद्धा नाम आहे. नदी हे सुद्धा नाम आहे आणि गोदावरी नर्मदा हे सुद्धा नाम आहे. पर्वत हे सुद्धा नाव आहे आणि हिमालय विंध्य हे सुद्धा नाव आहे. लक्षात येत आहे? ओके ठीक. म्हणजे या वाक्यामध्ये दोन नाम आहेत. पुढे सूर्य हा तारा आहे. आता सांगितल्याप्रमाणे तारा हे सुद्धा नाम आहे आणि त्या ताऱ्यांचे जर वेगवेगळे नावं दिलेले असतील, मग ध्रुव तारा आहे, सूर्य तारा आहे की नाही, तर हे सुद्धा नाम आहे. नाम दोन या वाक्यामध्ये किती नाम आहे? तर दोन नाम आहे. छायाने सुंदर चित्र काढले. आता या ठिकाणी लक्ष द्या, छाया नाम आहे, चित्र नाम आहे. काही काही वेळेस पोराचं नाव बी असतं सुंदर, है ना? एखाद्या मुलाचं नाव असतं ठेवलेलं सुंदर. पण या वाक्यामध्ये म्हणजे शब्दाची ज्यावेळेस आपण जात ठरवत असतो तर कशावरून ठरवायची हे लक्षात घ्या. शब्दाची जात, शब्द त्या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं कार्य करत असतो लक्षात घ्या. शब्द त्या वाक्यात कोणत्या प्रकारचं कार्य करत असतो यावरून शब्दाची जात ठरत असते. या ठिकाणी सुंदर हे जरी मुलाचं नाव आपण ठेवू शकत असलो, या वाक्यात सुंदर हे पोराचं नाव आहे का? नाहीये. या वाक्यामध्ये सुंदर हे मुलाचं नाव नाही. तो शब्द जो आहे तो वेगळ्या अर्थाने आलेला आहे. कशासाठी आलाय सुंदर हा शब्द? चित्र कसं आहे ते सांगायसाठी आलेला आहे. म्हणून सुंदर हे नाम नाही, या ठिकाणी नाहीये. आलं लक्षात? आपण जर असं म्हटलं असतं माझ्या मुलाचे नाव सुंदर आहे तर त्या वाक्यामध्ये सुंदर हे नाम झालं असतं. या ठिकाणी सुंदर हे नाम नाहीये. ओके, म्हणजे या ठिकाणी नाम दोनच. क्लिअर? काय अडचण? इंग्लिश मीडियम वाले समजून घ्या. ठीक आहे, तुम्ही जरी इंग्लिश मीडियम वाले असले तरी आपण सगळे मराठीचे. गणपतीला मोदक व दुर्वा आवडतात. गणपती हे नाम आहे, मोदक हे सुद्धा नाम आहे आणि दुर्वा हे सुद्धा नाम आहे. म्हणजे एक, दोन, तीन या वाक्यामध्ये एकूण किती नाम आहे? तर तीन नाम आहे. लक्षात येते नाम ही कन्सेप्ट? लक्षात येते? ठीक, चला पुसू. आता आपण ज्यावेळेस पुढे गेल्यानंतर विशेषण पाहणार आहे त्यावेळेस तुम्हाला सांगेल मी विशेषणाच्या संदर्भामध्ये आणि नामाच्या संदर्भामध्ये. पण तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, गरीब राणी गरीबा. तर गरीब ज्यावेळेस आपण म्हणतो ना त्यावेळेस ते कुणाबद्दल तरी माहिती सांगण्यासाठी शब्द वापरलेला असतो. ओके, पण गरीबी हे जे आहे
हे भावना दर्शवणारे नाव आहे. त्याच्यामुळे गरीब हे नाम नाहीये, पण गरिबी हे नाम आहे. ओके. हरी सफळ आहे, सफळ हे नाव नाहीये, पण सफळता हे नाम आहे. लक्षात येतंय? लक्षात येतंय? मोहन शूर आहे, तर शूर हे नाम नाहीये, पण शौर्य हे गुणाचं नाव आहे त्याच्या, त्याच्यामुळं ते नाम आहे. लक्षात येतंय मला काय सांगायचं ते? लक्षात येतंय का? हुशार, राणी हुशार आहे. हुशार हे नाम नाही, परंतु हुशारी हे नाम आहे. ओके, क्लियर? लक्षात येतंय? ओके. तर भीट, गणेश भीट आहे. भीट हे नाम जरी नसलं तरी धैर्य हे नाम आहे. ओके, म्हणजे लक्षात घ्या. आता या ठिकाणी नेमकी अशी थोडीशी गल्लत होत असते, याच्यावरच प्रश्न परीक्षेला पुन्हा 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 जाणीवपूर्वक विचारलेला असतो. म्हणून समजावून घ्या, हे जे आहे हे गुणांचे नाव आहे. गरिबी, चपळता, शौर्य, हुशारी, धैर्य ही गुणांची नाव आहेत, म्हणून त्यांना नाम असं म्हणायचं. ओके, चल आता या नामानंतर पुढचा जो प्रकार आहे तो आहे सर्वनाम. इथं सुद्धा नाम हा शब्द आलेला आहे. ओके, पहिला प्रकार आपण नाम पाहिला, हा दुसरा प्रकार सर्वनाम आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा नाम शब्द आहे. म्हणजे याचा नामाशी काहीतरी संबंध आहे. बरोबर, या सर्वनामाचा नामाशी काहीतरी संबंध आहे. मग आता काय संबंध आहे तर समजावून घ्या. अमेय शाळेत जर अमेय हुशार मुलगा आहे, ओके, आता अमेय शाळेत जातो, अमेय हुशार मुलगा आहे. मग आपण आणखी ज्या वेळेस त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो, अमेय सकाळी लवकर उठतो, अमेय सकाळी आंघोळ करतो, अमेय सकाळी खेळायला जातो, अमेय सकाळी अभ्यास करतो, असं प्रत्येक वेळेस आपण त्याचं नाव घेत बसणार का? नाही. मग ज्या वेळेस आपल्याला पुन्हा पुन्हा त्याचं नाव घ्यायचं नसतं, त्यावेळेस आपण त्याच्या ऐवजी एक शब्द वापरत असतो आणि त्याला म्हणायचं सर्वनाम. ओके, मग आता या ठिकाणी वाक्य काय झालं? अमेय शाळेत जातो, तो हुशार मुलगा आहे. क्लिअर? लक्षात आलं? मग तो कोण? हा तो कोण आहे? तो हा अमेयच आहे. ओके, म्हणून आता लक्षात घ्या, नामाच्या ऐवजी जो शब्द नामाच्या ऐवजी येतो त्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. सर्वनाम कशासाठी घ्यायचं असतं तर लक्षात घ्या, नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी. पुनरावृत्ती म्हणजे काय? पुन्हा पुन्हा येणं. वाक्यामध्ये नाव किंवा नाम पुन्हा पुन्हा घेणं शक्य नाही. लक्षात येते? वाघ हिंस्र पशु आहे, वाघ जंगलात राहतो, वाघ चारा खात नाही, वाघ शिकार करतो. प्रत्येक वेळेस वाघ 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 शब्द वापरणार का तुम्ही? नाही. मग हा वाघ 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 शब्द पुन्हा पुन्हा येणार आहे, त्याची पुनरावृत्ती होणार आहे. मग ती पुनरावृत्ती जर आपल्याला टाळायची असेल तर त्याच्यासाठी आपण वाघासाठी तो हा शब्द वापरतो. लक्षात आलंय? मग मराठी भाषेमध्ये असे अनेक सर्वनाम आहेत. तो, ती, ते, आम्ही, आपण, सर्व, सर्व,
कोण काय कोण काय ही सुद्धा सर्वनाम आहेत लक्षात ठेवा म्हणजे तो ती ते आम्ही आपण सर्व कोण काय हे जे हे सगळे जे नाव आहेत हे सर्वनाम आहेत आलो लक्षात ही मराठीतली सर्वनाम आहेत ही आपण सगळी नामाच्या ऐवजी वापरत असतो ओके लक्षात येते आता तो हे पुल्लिंग आहे मुलासाठी वापरलं जाणार बरोबर राम शाळेत जातो तो हुशार आहे म्हणजे मुलासाठी वापरलं जाणार आहे ती हे मुलीसाठी वापरलं जाणार आहे सीता सकाळी लवकर उठते सीता लवकर शाळेत जाते सीता सीता नाही म्हणणार आपण सीता सकाळी लवकर उठते ती शाळेत जाते हे स्त्रीलिंगी सर्वनाम आहे ओके ते ज्यावेळेस आपण आदरार्थी बहुवचन द्यायचं असतं त्यावेळेसही ते वापरतो किंवा त्याला नपुसकलिंगी असं म्हणतात मूल लहान छोटं मूल जे असतं आपण काय म्हणतो ते मूल ते फूल म्हणून समजावून घ्या त्या फुलाच्या ऐवजी मुलाच्या ऐवजी त्याच्यासाठी ते शब्द वापरलेले आहेत ज्यावेळेस समूह असतो आपला सगळ्यांचा त्यावेळेस आपण काय म्हणणार प्रत्येकाची नावं घेत बसणार का राम श्याम गणेश मोहन आम्ही 12 जण आहेत असं नाही आलं लक्षात प्रत्येक 12 जणांचं नाव नाही घेणार आपण मग आपण काय म्हणणार आम्ही आलं लक्षात म्हणून आम्ही हे सुद्धा सर्वनाम आहे आम्ही हा शब्द कोणाच्या ऐवजी आलाय आमच्या 12 जणांच्या ऐवजी आम्ही आम्ही शब्द वापरलाय आलं लक्षात आपण आलं लक्षात ज्यावेळेस मी सुद्धा त्याच्यामध्ये असेल त्यावेळेस आपण हा शब्द वापरणार किंवा एखादा जर मोठा व्यक्ती आला मराठी भाषेमध्ये आदरार्थी बहुवचन सुद्धा वापरलं जात आपण कधी आला तर त्या ठिकाणी आपण हे सुद्धा सर्वनाम आहे आपण कधी आला म्हणजे आपण कोणाला तरी म्हटलेलं आहे ना कोणाच्या तरी ऐवजी आपण शब्द वापरलेला आहे म्हणून ते सर्वनाम आहे आलं लक्षात सर्व ओके सर्व तुम्ही सर्वजण वर्गाच्या बाहेर व्हायचं सर्वजण म्हटल्यानंतर काय मग ते 2, 3, 4 काहीतरी असतील ना मग त्या प्रत्येकाचं फक्त नाव घेतलेलं नाहीये एक कटी शिक्षकाने सगळ्यांना काय सांगितलं सगळ्यांनी उठायचं बाहेर जायचं ओके मग सर्व कोण काय हे सुद्धा सर्वनाम आहे कसे आहेत लक्षात घ्या तुम्ही आणि तुमचा एक मित्र घरी आले वडील बसलेले होते खुर्चीवर वडिलांनी काय विचारलं कोण या आता कोण आहे हा असा प्रश्न विचारलाय कोण हा शब्द कोणाबद्दल वापरलाय त्या मित्राबद्दल वापरलेला आहे बरोबर ना त्याला काहीतरी नाव आहे ना मग त्या व्यक्तीच्या बद्दल त्या मित्राच्या बद्दल कोण हा शब्द वापरला म्हणून कोण हे सुद्धा काय सर्वनाम आहे आलं लक्षात ओके त्यानंतर समजा खडू आहे मी खिशामध्ये ठेवला विचारलंय कोणीतरी काय खिशात काय आहे काय हा शब्द कशाबद्दल वापरलाय खडू बद्दल काहीतरी आहे ना काय खडू आहे खडू या शब्दाबद्दल काय हा शब्द वापरला म्हणून काय हे सुद्धा सर्वनाम आहे आलं लक्षात हे उचलून ठेव हे म्हणजे काय खुर्ची उचलून ठेव खुर्ची या शब्दासाठी हे शब्द वापरलेला आहे ओके जे बाहेर आहे ते आतमध्ये या तर जे बाहेर आहेत याचा अर्थ काय कोणीतरी आहे ना बाहेर व्यक्ती मग समजावून घ्या हे सगळे जे नाव आहेत शब्द आहेत हे कशासाठी वापरलेले असतात तर नामाच्या ऐवजी हे सगळे शब्द वापरलेले असतात म्हणून त्यांना काय म्हणतात सर्वनाम असं म्हणतात सर्वनाम नावाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरलेलं असत ओके मग याच्यावर प्रश्न काय येणार चल सोपे सोपे 2-3 प्रश्न आहेत मी गावाला जाणार आहे मी तिला सोबत नेणार नाही ती पहिले मी तिला सोबत नेणार नाही लिहिताना शक्यतो थोडस एक काही काही व्याकरणाचे नियम जे आहेत सगळेच नियम जरी आपण फॉलो करू शकत नसलो तरी काही नियम लक्षात ठेवायचे मराठीतला एक अक्षरी शब्द जो असतो मग कोणता मी ती
ही जी असे जे एकाक्षरी शब्द येतात हे नेहमी दीर्घच लिहायचे याला कधीच पहिली वेलांटी येत नाही मी म्हटल्यानंतर मीला पहिली वेलांटी येणार नाही ती ही जी हे एकाक्षरी शब्द आहेत ही विनंती तर हीला पहिली वेलांटी कधीच नाही येणार एकाक्षरी शब्दांना नेहमी दुसरी वेलांटी असते याला फक्त एक अपवाद आहे कोणता अपवाद आहे नी नी हा जो शब्द आहे आपण वापरत असतो मी नी तो सोबत जाणार आहोत आता या ठिकाणी नी हा जो शब्द आहे हा शब्दाला मात्र एवढाच अपवाद आहे त्याला एकाक्षरी शब्दामध्ये तो ऱ्हस्व असेल बाकीचे सगळे शब्द जे आहेत ते दीर्घ असणार म्हणजे दुसरी वेलांटी दुसरा उकार असणार तू लक्षात येते एकाक्षरी शब्द आहे एकटा तो दीर्घ येणार पण जर हा एकाक्षरी शब्द त्याला जोडून दुसरं काहीतरी आलं म्हणजे ती ती जर एकटी असेल तर ती दीर्घ येणार पण ती या शब्दाला जर जोडून पुढे काहीतरी आलं तिला तिने तिचा तर ती काय होते पहिली होते लगेच लक्षात येत आहे ना एकटी असेल तर दुसरी आणि तिला जोडून जर दुसरं काही असेल तर मग ती पहिली असते ओके ठीक सर मी तिला सोबत नेणार नाही आम्ही खेळत होतो तो धावत आला आम्ही खेळत होतो तो धावत आला व त्याला सोबत घेऊन गेला ओके त्यांच्याशी आम्हाला काही घेणे देणे नाही ओके किती किती सर्व नाम आहेत सोडा लवकर पटकन चला कम ऑन हरी अप ओके एक एक पुढे दोन ओके ठीक आहे मी गावाला जाणार आहे मी हे सर्व नाम मी तिला मी आणि तिला हे दोन सर्व नाम आहेत आम्ही खेळत होतो तो धावत आला त्याला सोबत घेऊन गेला ओके या ठिकाणी एक दोन आणि तीन सर्व नाम आहे खाली त्यांच्याशी आम्हाला काही घेणे देणे नाही त्यांच्याशी हे दोन सर्वनाम आहे लक्षात येत आहे लक्षात येत आहे का ओके ठीक आहे आता परीक्षेला बऱ्याच वेळा योग्य सर्वनाम वापरा असाही प्रश्न विचारलेला असतो मोराचा पिसारा सुंदर आहे मोराचा पिसारा सुंदर आहे मोर पिसारा फुलवून नाचतो
फुलवून नाचतो. आता प्रश्न काय विचारलाय, या नामा ऐवजी कोणतं सर्वनाम वापरावं लागेल. मग प्रश्न विचार, ऑप्शन दिलेत. त्याचा पी त्याने आणि तो. ओके, मग अशा पद्धतीने एखादं वाक्य दिलेलं असेल आणि आपल्याला असं सांगितलेलं असेल, या नामाऐवजी जर आपल्याला सर्वनाम वापरायचं असेल तर या चारपैकी कोणतं सर्वनाम वापरावं लागेल. लक्षात घ्या, मोराचा पिसारा सुंदर आहे तो पिसारा फुलवून नाचतो. का आपण म्हणणार आहे का मोराचा सुंदर पिसार, मोराचा पिसारा सुंदर आहे त्याचा पिसारा फुलवून नाचतो, मोराचा पिसारा सुंदर आहे ती पिसारा फुलवून नाचतो, मोराचा पिसारा सुंदर आहे त्याने पिसारा फुलवून नाचतो, असं म्हणणार का आपण? नाही. समजावून घ्या, बोलताना सुद्धा म्हणजे मुळातच आपलं जे स्वरयंत्र असतं ना, स्वरयंत्र ते आपल्याला चुकीच्या पद्धतीने बोलूनच देत नाही. आणि जर आपण बोललो तर ते सांगत असतं आपल्याला काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय. आलं लक्षात? म्हणजे आपण जर असं म्हणलं मोराचा पिसारा सुंदर आहे त्याने पिसारा फुलवून नाचतो, तर आपले आपलेच लक्षात येतात काहीतरी चुकतंय, लक्षात येतंय. त्याच्यामुळं योग्य सर्वनाम जे आहे ते या ठिकाणी तो हे सर्वनाम आहे. मोराचा पिसारा सुंदर आहे तो पिसारा फुलवून नाचतो. क्लिअर? काय अडचण? तर अशा अशा याच्यावरचं परत सराव चाचणी आपण घेणार आहे, फक्त शब्दांच्या जातीवरची सध्या पुरत, फक्त एवढं लक्ष द्या. ओके, विशेषण कशाला म्हणायचे त्याची फक्त टेंटेटिव्ह माहिती देतो, आपण पुढे ते डिटेल पाहू. नाम आणि सर्वनाम आपण पाहिलेलंय. नाम म्हणजे व्यक्तीच्या वस्तूच्या जगातल्या कशाच्याही नावाला नाम असं म्हणायचं. त्या नामाच्या ऐवजी जर शब्द वापरला तर त्याला सर्वनाम असं म्हणायचं. पुढे विशेषण, हिरवा पोपट. सुंदर पक्षी. चटकदार भेळ. खमंग भजी. खमंग भजी. ओके, आता सफळ हरीण. हुशार मुलगी. या ठिकाणी लक्ष द्या, आता पोपट काय नामे, भेर नामे, हरिण हे नाम आहे, पक्षी हे सुद्धा नाम आहे, भजी हे सुद्धा नाम आहे, मुलगी हे सुद्धा नाम आहे. ओके, मुलगा मुलगी हे सुद्धा नाम आहे. मग हे जे शब्द आहेत ना सुरुवातीचे, हे कशासाठी आलेले आहेत? तर हे नाम जे आहे ना हे कसं आहे ते सांगायसाठी आलेले. पोपट आहे, कसा आहे? हिरवा आहे. म्हणून या पोपटाबद्दल म्हणजे या नामाबद्दल हा माहिती सांगायला आलेला आहे. लक्षात येत आहे? हा जो शब्द आहे हा शब्द या नामाबद्दल माहिती सांगण्यासाठी आलेला आहे. आणि मग नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला काय म्हणतात? विशेषण असं म्हणतात. लक्षात येत आहे? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण असं म्हणतात. मग हिरवा पोपट, पोपटाची माहिती सांगणारा शब्द आहे हिरवा. भेळ कशी आहे? भेळ चटकदार आहे. हरिण कसं आहे? सफळ आहे. पक्षी कसे आहेत? सुंदर आहेत. भजे कसे आहेत? खमंग आहे. मुलगी कशी आहे? हुशार आहे. म्हणून नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे जे शब्द असतात त्या शब्दांना विशेषण असं म्हणतात.
मात्र या विशेषणावर नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, विशेषणाचा नामाचा काय संबंध आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आपण पा उद्या पुढच्या आपण सोमवार आणि मंगळवार दोन दिवस ठेवलेले आहेत, या दिवशी आपण बाकीचे लेक्चर घेत असतो. चला आपले ऍक्च्युअली लेक्चर जे आहेत ते सगळेच्या सगळे लेक्चर 15 तारखेपासून रेग्युलर सुरू होणार वर असणार नाहीत. मग ते लेक्चर कशावर असतील तेही तुम्हाला सांगतो. आपला जो चॅनल आहे ना कायझेन अड्डा, कायझेन के ए आय झेड ई एन ए डबल डी ए कायझेन अड्डा या नावाचं एक ऍप्लिकेशन सुद्धा तुम्हाला सापडेल कुठं, प्ले स्टोर वर. प्ले स्टोर वर कायझेन अड्डा या नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही नुसतं त्या ठिकाणी सर्च जरी केलं कायझेन अड्डा इथं स्पेस द्यायचं नाही, जर सर्च केलं तर अशा प्रकारचं चिन्ह दिसेल तुम्हाला. हे जे आपलं वर लोगो आहे तो लोगो तुम्हाला दिसेल. तुम्ही फक्त ते ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ओके, त्याच्या नंतर काय करायचं, कसं करायचं, त्याच्यावर व्हिडिओ कसे पाहायचे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. ते व्हिडिओ आता त्याच्यावर दिसणार नाही, ते बटन पॉज करून ठेवलेलं आहे व्हिडिओचं, त्याच्यामध्ये सध्या दिसणार नाही तुम्हाला. फक्त एवढं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, या ऍप्लिकेशनवर आपले रेग्युलर लेक्चर्स जे आहेत ते 15 तारखेपासून होणार आहेत. जो अभ्यासक्रम आतापर्यंत शिकून झालेला आहे सगळं परत पहिल्यापासून आपण घेणार आहोत त्याच्यावर. ओके, सध्यापुरते आपले हे लेक्चर जे आहेत हे लेक्चर सराव म्हणून चालू आहे. ओके, क्लिअर, काही अडचण ती. चलो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न. आपले इथून पुढचे लेक्चर जे आहेत ते कसे चालणार, काय चालणार, याच्या संदर्भातली माहिती तुम्हाला उद्या परवा दिवशी मी डिटेल देणार आहे. ओके, गुड डे टू ऑल ऑफ यू. चलो ठीक, झालेला घटक जो आहे तो घरी पाहायचा प्रयत्न करा, थोडा त्याचा सराव करायचा प्रयत्न करा. ओके ठीक आहे, चलो बाय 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 ते नरवडे. ओके बाय, चलो. हो, ते लेक्चर सगळे जे ते लाईव्हच लेक्चर असणार आहे. ठीक, ओके, चलो बाय.